सर्व गणेश भक्तांना दिवाळी परिवारातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा। सर्व कुणकेश्वर असेना गणेश चतुर्थी निमित्त हा सर्व येणारे वर्ष सुख समृद्धीचे जावो हे दिवाळी परिवारातर्फे सर्वांना गणपती चरणी मनोकामना आहे। गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।